नागपूरहून गोवा येथे पावडर घेऊन जाणाऱ्या एका आयशर टेम्पोचा आंबोली घाटात भीषण अपघात झाला। घाटातील नाना पाणी वळणावरती ब्रेक फेल झाल्यानं हा टेम्पो तब्बल 100 फूट खोल दरीत कोसळला। सुदैवानं त्या अपघातात टेम्पो चालक सुमित दत्ताजी उजवे नागपूर हा किरकोळ जखमी झाला असून त्याचा जीव बचावला आहे। ही घटना आज दुपारच्या सुमारास घडली। नागपूरहून गोव्याकडे निघालेला हा टेम्पो आंबोली घाटातून जात असताना नाना पाणी वळणावरती त्याचे ब्रेक निकामी झाले। चालकाचं नियंत्रण सुटल्यानं टेम्पो थेट दरीत कोसळला। अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली। स्थानिक लोकांच्या मदतीने चालकाला दरीतून बाहेर काढण्यात आलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।